तुम्हालाही सतत बोटं मोडण्याची सवय आहे का? बोटं मोडल्यामुळे सांधेदुखी होते असं तुम्ही अनेकदा ऐकलं असेल, पण खरंच बोटं मोडल्याने सांधेदुखी होते का? बोटं मोडण्याची सवय चांगली की वाईट, हेच आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. सर्वात आधी जाणून घेऊयात की बोटं मोडल्यावर कटकन आवाज का येतो. डॉक्टर मनन यांनी याबद्दलची माहिती आपल्या इंस्टाग्राम पेजवर दिली आहे. डॉक्टर मनन यांच्या म्हणण्यानुसार आपल्या बोटांमध्ये सांधे असतात जे जोडलेले असतात आणि त्यामध्ये सायनोव्हियल फ्लुइड असतं. हे फ्लुइड जॉईंट्सवर लुब्रिकंट सारखं काम करतं. या फ्लुइड मध्ये नैसर्गिक स्वरूपात बुडबुडे निर्माण होतात. जेव्हा तुम्ही बोटं मोडता किंवा बोटं खेचता तेव्हा एक निगेटिव्ह प्रेशर तयार होतं आणि सांध्यातील असलेले हे फ्लुइड्सचे बुडबुडे फुटतात, ज्याचा कटकन असा आवाज येतो. आता जाणून घेऊयात की बोटं मोडल्यामुळे खरंच सांधेदुखी होते का? आता हे बुडबुडे एकदा का फुटले की याचा सांध्यावर काय परिणाम होतो याचं उत्तर देताना डॉक्टर मनन यांनी सांगितलंय की तुम्ही जितके वेळा बोटं मोडता त्याचा शरीर किंवा हाडांवर कोणताही परिणाम होत नाही. इतकंच सांधेदुखी किंवा अर्थराईड सारखे आजार बोटं मोडल्यामुळे होत नाही. एवढंच नाही तर यामुळे बोटं ना फुगतात ना जाड होतात. त्यामुळे तुम्हाला हवं तेव्हा तुम्ही बोटं मोडू शकता असं त्यांनी सांगितलंय. बोटं मोडल्यामुळे सांध्याच्या आसपास असणाऱ्या मसल्सला आराम मिळतो आणि त्यामुळे अनेक जणांना ही सवय असते. काही हेल्थ स्टडीज नुसार जेव्हा सतत बोटं मोडली जातात तेव्हा त्याचा लिगामेंट्सच्या सिक्रिएशनवर परिणाम होतो. त्यामुळे सांधेदुखी होऊ शकते असा अंदाज बांधला जातो. मात्र डॉक्टरांच्या म्हणण्याप्रमाणे सांधेदुखीचा आणि बोटं मोडण्याचा तसा थेट संबंध नाही. मात्र जाणून घेऊयात की बोटं मोडावी की नाही. बोटं मोडण्याची सवय ना चांगली ना वाईट. अनेकांना असं वाटतं की बोटं सतत मोडण्याच्या सवयीमुळे ताप येतो किंवा सांधेदुखी होते. मात्र तसं अजिबात नाहीये. बोटं मोडल्यामुळे अशा कोणत्याही समस्याचा सामना करावा लागत नाही असं डॉक्टर मनन यांनी स्वतः व्हिडिओमध्ये सांगितलंय. सो दॅट्स ऑल. या व्हिडिओमध्ये आम्ही सांगितलेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक पेजवर पाहत असाल तर लोकमत सखीचं फेसबुक पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल तर लोकमत सखीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.